Hello friends, welcome in Jisa Mata Academy. Today we are going to learn a new topic, that is Lamarckism. It is for 10th standard from part 2, chapter 1, that is heredity and evolution. So we all know that Lamarckism, it is a very important point. Lamarckism is a khup mahatvacha point. There are some questions which are frequently asked on Lamarckism, like write a note on Lamarckism, directly Lamarckism vurti question vichala jaye, or explain the theory of inheritance of acquired characters. That is nothing but Lamarckism. Explain the concept of use or disuse of organs. So any of this question may be asked to you and the answer is the same, that is Lamarckism. Tar yapaiki kahi vicharla tari uttar ekach ahe, Lamarckism. So Lamarckism linearity, we can divide Lamarckism point in 3 sub points. Like first Lamarckism, let's explain the theory. Kay Lamarck ni kay sangitlele te pahilanda apan explain karu. Next examples sangaycha tyachyamadle, and last drawbacks. So we can divide Lamarckism in 3 sub points. Like first we have to explain Lamarckism, then we have to explain examples, and last drawback. So let's see one by one. Lamarckism. Jean-Baptiste Lamarck proposed that morphological changes occurring in living organisms are responsible for evolution. So Lamarck ni kay propose kele? Lamarck proposed that morphological changes, means morphology means external appearance, external changes occurring in living organisms are responsible for evolution. Evolution honyasathi, for evolution morphological changes are responsible, and the reason behind those morphological changes is activities or laziness of that organism. Tar he morphological changes honyamagcha karan kay, that is the activity. Ekhadya organism ni activity dakhavna or its laziness, mhanje tyani activity na dakhavna. So it is the reason behind the morphological changes. म्हणजे ऍक्टिव्हिटी त्यानं दाखवली तर मॉर्फॉलॉजिकल चेंजेस होते, आणि नाही दाखवली तरी पण होईल. तसे ते एक्झाम्पल्स मध्ये बघूयात आपण वन बाय वन. सो ही कॉल दिस थेरी ऑर दिस कॉन्सेप्ट ऍज प्रिन्सिपल ऑफ यूज ऑर डिसयूज ऑफ ऑर्गन्स. तर ह्याच थेरीला, ह्याच कॉन्सेप्टला काय म्हणलेलं आहे, दॅट इज प्रिन्सिपल ऑफ यूज ऑर डिसयूज ऑफ ऑर्गन्स. यूज म्हणजे टू यूज द ऑर्गन, दॅट इज ऍक्टिव्हिटी. एखाद्या ऑर्गॅनिझम ने ऍक्टिव्हिटी दाखवणं म्हणजे तो ऑर्गन यूज करणार आहे. डिसयूज, दॅट इज नॉट युझिंग द ऑर्गन, दॅट इज लेझीनेस. तोच म्हणजे काय असणार आहे, लेझीनेस. ऍक्टिव्हिटी असेल तर तो ऑर्गन यूज होईल, लेझीनेस असेल तर डिसयूज होईल. दॅट इज ऍक्टिव्हिटीज ऑर लेझीनेस, इट इज नथिंग बट प्रिन्सिपल ऑफ यूज ऑर डिसयूज ऑफ ऑर्गन. सो लॅमार्किझम इज ऑल्सो कॉल्ड एज प्रिन्सिपल ऑफ यूज ऑर डिसयूज ऑफ ऑर्गन्स. So let's see examples. Here we have completed first point, that is Lamarckism. What Lamarck stated, Lamarck proposed that morphological changes occurring in living organisms are responsible for evolution, and the reason behind those morphological changes is their activities or laziness. And he called this concept as use or disuse of organs. So this is the Lamarckism. Now let's see examples of Lamarckism. First example is neck of giraffe. It has become too long due to browsing on leaves of tall plants by extending their neck for several generations. So you can see in the picture, from several generations, giraffes, they are increasing, they are extending, they are stretching their necks to browse on leaves of tall plants. So you all know that giraffe, they live in such a forest where there are tall plants. Giraffe ja forest madhe rahatat. देर आर टॉल प्लांट्स होती, तिथं सगळे झाड उंच उंच असतात, आणि मग खाण्यापिण्यासाठी त्यांना जे लिव्ह खायचे, टू गेट दिस लिव्ह दे स्ट्रेच देअर नेक्स. आपल्याला जसं एखादी वस्तू मिळवायची असेल, खूप उंचीवरती वगैरे ठेवलेली असेल, तर आपण काय करतो, वी स्ट्रेच अवर हँड्स अँड लेग्स. आपण हात, आपले हात पाय स्ट्रेच करतो टू गेट दॅट थिंग, ही वस्तू मिळवण्यासाठी. लाईफ वाईज जिराफ, दे हॅव एक्सटेंडेड देअर नेक फ्रॉम जनरेशन टू जनरेशन. पिढ्यानं पिढ्या हे होत गेलं. They have extended their neck to get to browse on the leaves of tall plants. Unsu unsu झाडांची पानं खाण्यासाठी. सुरुवातीला त्यांची नेक छोटी होती, तेव्हा ते खालचे पानं खात असते. मग खालचे खाऊन संपले की मग परत पुढचे जनरेशन वरचे थोडेसे एक्सटेन्शन झालेले. सो लाईक वाईज नाऊ दे हॅव मच मोर लॉंगर नेक. आता त्यांची नेक सगळ्यात, म्हणजे आपण म्हणतो की जिराफ हॅज द लॉंगेस्ट नेक, सगळ्यात लांब नेक ही जिराफची. नेक्स्ट एक्झाम्पल इज शोल्डर्स ऑफ आयर्न स्मिथ हॅव बिकम स्ट्रॉंग ड्यू टू फ्रिक्वेंट हॅमरिंग मुव्हमेंट. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे आयर्न स्मिथ, लोहार म्हणतो आपण त्याला,
कंटिन्यूअसली तू काय करतो लोखंडावरती हॅमर करत असतो अँड बिकॉज ऑफ दिस कंटिन्युअस हॅमरिंग मुवमेंट कंटिन्युअसली तेच काम असल्यामुळे देअर शोल्डर्स दे हॅव बिकम स्ट्रॉंग ते खूप स्ट्रॉंग झालेत सो दिस नेक ऑफ जिराफ दी इट इज एक्सटेंडेड अँड द शोल्डर्स ऑफ आयन स्मिथ दे हॅव बिकम व्हेरी स्ट्रॉंग दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ ऍक्टिव्हिटीज ऑफ द ऑर्गॅनिझम त्या ऑर्गॅनिझमने ऍक्टिव्हिटी दाखवली म्हणून हे एक्सटर्नल चेंजेस आपल्याला मॉर्फॉलॉजिकल चेंजेस दिसतात नेक्स्ट एक्झाम्पल दॅट इज विंग्स ऑफ बर्ड्स लाईक ऑस्टिच अँड इमू हॅव बिकम वीक ड्यू टू नो यूज तर यूज न केल्यामुळे ऑस्टिच इमू दे हॅव हेवी वेट त्यांचं वजन खूप जास्त असतं तर त्याच्यामुळे दे डीड नॉट यूज देअर विंग्स फॉर फ्लाईंग पर्पज फ्रॉम लॉंग ड्युरेशन ऑफ टाईम खूप कालावधी झाला खूप जनरेशन झाल्या पण त्यांनी उडण्यासाठी त्यांचे विंग्स यूज नाही केले अँड दॅट इज डिसयूज ऑफ ऑर्गन म्हणजे त्यांनी तो ऑर्गन यूज नाही केला डिसयूज केलेला आहे सो इट इज लेझीनेस इट इज अन एक्झाम्पल ऑफ लेझीनेस ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम तर ह्यांचा लेझीनेस आहे अँड देअरफोर इफ नाऊ दे वॉन्ट टू फ्लाय दे कॅनॉट फ्लाय बिकॉज देअर विंग्स दीज आर वीक अँड दे विल नॉट सपोर्ट देम टू फ्लाय आता त्यांचे विंग्स कसे झाले दे आर वीक आता वीक झालेले आहेत अँड देअरफोर आता जरी त्यांना वाटलं की आपण उडायचंय तरी पण ते उडू शकतील का नो देअर विंग्स विल नॉट सपोर्ट देम सो इट इज अन एक्झाम्पल ऑफ लेझीनेस हे लेझीनेसचं डिसयूजचं एक्झाम्पल आहे नेक्स्ट एक्झाम्पल लेग्स ऑफ बर्ड्स लाईक स्वॅन अँड डक हॅव बिकम युजफुल फॉर स्विमिंग ड्यू टू लिव्हिंग इन वॉटर तर आपण बघू शकतो म्हणजे स्वॅन असेल डक असेल दे स्विम इन वॉटर तर स्विम करण्यासाठी पाण्यामध्ये काय आले दे हॅव चेंज देअर लेग्स इन सच अ वे दॅट दे कॅन स्विम इझिली इन वॉटर पाण्यामध्ये इझिली स्विम करू शकतील अँड देअरफोर वी कॅन सी फ्लॅपर्स ऑन देअर लेग्स त्यांच्या लेग्स वरती तुम्हाला काय दिसतात फ्लॅपर्स आलेले दिसतात सो दॅट इज मॉर्फॉलॉजिकल चेंज एक्सटर्नली पण तो तुम्हाला चेंज दिसतोय सो लेग्स ऑफ बर्ड्स लाईक स्वॅन अँड डक हॅव बिकम युजफुल फॉर स्विमिंग ड्यू टू लिव्हिंग इन वॉटर सो इट इज ऑल्सो एक्झाम्पल ऑफ ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटी दाखवलेली आहे त्याने नेक्स्ट इज स्नेक्स हॅव लॉस्ट देअर लेग्स बाय मॉडिफिकेशन इन देअर बॉडी फॉर बरोईंग हॅबिट तर वी ऑल नो दॅट स्नेक्स दे हॅव अ बरोईंग हॅबिट ते खोल खड्डे करून ते काय करतात मध्ये राहतात सो ड्यू टू दिस ऍक्टिव्हिटी त्यांचे त्या ऍक्टिव्हिटी होय पण ऍक्च्युअली इट इज अ लेझीनेस म्हणजे त्यांनी त्यांचे लेग्स यूज नाही केले दॅट इज डिसयूज ऑफ ऑर्गन अँड बिकॉज ऑफ दिस डिसयूज दे हॅव लॉस्ट देअर लेग्स त्यांनी त्यांचे पाय गमवले त्यांनी त्यांच्या पायाचा जास्त यूज नाही केला कारण ते खड्ड्यामध्ये राहत होते वर्षानुवर्ष मग आता खड्ड्यामध्ये राहिल्यामुळे त्यांना हालचाल करायची नव्हती अँड देअरफोर बिकॉज ऑफ दिस लेझीनेस दे हॅव लॉस्ट देअर लेग्स सो दीज आर सम ऑफ द एक्झाम्पल्स ऑफ लॅमार्किझम तर ह्याच्यापैकी तीन एक्झाम्पल चार एक्झाम्पल लिहिला तरी सफिशियंट आहे नेक्स्ट ऑल दिस एक्झाम्पल्स आर टाइप्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर्स अँड आर ट्रान्सफर्ड फ्रॉम वन जनरेशन टू अनदर जनरेशन तर हे सगळे काय ते त्यांनी त्यांच्या लाईफ स्पॅन मध्ये मिळवलेले कॅरेक्टर्स आहेत त्याला आपण अक्वायर्ड कॅरेक्टर्स म्हणतो अँड दीज कॅरेक्टर्स दीज आर ट्रान्सफर्ड फ्रॉम वन जनरेशन टू अनदर जनरेशन असं लॅमार्कने सांगितलं आहे बट ऍक्च्युअली अक्वायर्ड कॅरेक्टर्स दे नेव्हर ट्रान्सफर फ्रॉम वन जनरेशन टू अनदर तर हे पॉइंट नेहमी लक्षात ठेवा की आपण आपल्या लाईफ स्पॅन मध्ये मिळवलेले जे काही कॅरेक्टर्स आहेत गुण आहेत तर हे आपण पुढच्या जनरेशनला ट्रान्सफर करत नाही बट हे लॅमार्कने सांगितलं असं अँड दॅट इज इट्स डिमेरिट मग तेच त्याचा ड्रॉबॅक ठरला पुढे आपल्याला बघायचं ड्रॉबॅक मध्ये सो लॅमार्क ही प्रपोज दॅट अक्वायर्ड कॅरेक्टर्स दीज आर ट्रान्सफर्ड फ्रॉम वन जनरेशन टू अनदर जनरेशन अँड ही कॉल्ड दिस थेअरी ऍज इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर्स आणि म्हणून ह्या थेअरीला ह्याला काय म्हणलंय त्यांनी थेअरी ऑफ इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर्स इनहेरिटन्स मीन्स टू ट्रान्सफर फ्रॉम वन जनरेशन टू अनदर कुणाला ट्रान्सफर करायचंय अक्वायर्ड कॅरेक्टर्स आता सध्या जे कॅरेक्टर आपल्याला मिळालेले ते आपण पुढच्या जनरेशनला पास करायचंय दॅट इज थेअरी ऑफ इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर्स अँड ऑन लॅमार्किझम दिस थेअरी ऑफ लॅमार्किझम इज ऑल्सो कॉल्ड एज थेअरी ऑफ इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर्स सो एनी नेम मे बी गिवन टू यू explain the theory of inheritance of acquired characters that is nothing but Lamarckism tes ka asnare Lamarckism so here we have completed two sub points that is Lamarckism what is Lamarckism and examples last that is drawback so drawback kay the mi ata sangitle tumhala development of organs due to specific activities or their degeneration due to no use at all was widely accepted the development of organs due to स्पेसिफिक ऍक्टिव्हिटीज म्हणजे तेच तेच ऍक्टिव्हिटी परत परत किंवा जास्त केल्यामुळे ऑर्गन डेव्हलप होणं किंवा एखादा ऑर्गन न यूज केल्यामुळे म्हणजे जनरेशन टू जनरेशन निघून गेलं पण आपण त्याला नाही यूज केलं तर तो डिजनरेट होतो म्हणजे त्याचं
हळूहळू हळूहळू त्याची डेव्हलपमेंट होत नाही, पण तो डिजनरेट व्हायला लागतो, संपुष्टात यायला लागतो, हळूहळू कमी व्हायला लागतो. सो दॅट इज ऍक्सेप्टेड, तो स्वीकारण्यात आला. बरं ठीक आहे, असं होतंय असं मानण्यात आलं, बट ट्रान्सफर ऑफ दोज कॅरेक्टर्स, दॅट इज अक्वायर्ड कॅरेक्टर्स फ्रॉम जनरेशन टू जनरेशन वॉज रिजेक्टेड. हे अक्वायर्ड कॅरेक्टर्स पुढच्या पिढीला पुढच्या पिढीला हे पास होत जातात. हे जे लॅमर्कने सांगितलेलं आहे, दॅट इज रिजेक्टेड बिकॉज इट हॅड बीन व्हेरीफाईड मेनी टाइम्स दॅट मॉडिफिकेशन ब्रॉट इन अस आर नॉट ट्रान्सफर टू नेक्स्ट जनरेशन अँड देअर बाय लॅमर्क्स थेरी वॉज डिस्प्रूव्ड. तर आपल्यामध्ये जे काही अक्वायर्ड कॅरेक्टर्स आपण मिळवतो, दिस आर नॉट ट्रान्सफर टू नेक्स्ट जनरेशन. आता तुम्ही विचार करू शकता, म्हणजे आपल्या लाईफ स्पॅन मध्ये पण आपण खूप सारे स्किल्स वगैरे शिकतो, तर हे स्किल्स तुमच्या पुढच्या जनरेशनला ट्रान्सफर होतात का? तुमच्या आई वडिलांची जशी हँड रायटिंग आहे तशीच हँड रायटिंग तुमची असते का? ते जे काम करू शकता तेच तुम्ही करू शकता का? सो दीज अक्वायर्ड कॅरेक्टर्स दीज आर नेव्हर ट्रान्सफर फ्रॉम वन जनरेशन टू अनदर. हे अक्वायर्ड केले आहेत आपण, हे आपल्या डीएनए मध्ये आपल्या जीन्स मध्ये नाही आहेत ऍक्च्युली, ते तुम्ही अक्वायर केले तुमच्या लाईफ स्पॅन मध्ये. अँड सच कॅरेक्टर्स दे डू नॉट ट्रान्सफर फ्रॉम वन टू अनदर जनरेशन. एकापासून पुढच्याला ते ट्रान्सफर होत नाही. आणि हे लॅमर्कने सांगितलं की हे होतात, and that is its drawback. Those that are drawback thala, and therefore Lamarck's theory was disproved. Living organisms can transfer the characters which it has acquired to the next generation. So Lamarck ne kay sangitla ki living organisms they can transfer characters which it has acquired. Tani je milole te characters te pudcha generation la deu shaktat, and this is called as ancestry of acquired characters. Purvajan pasun mhanje kahi characters apan purvajan pasun che alele je astat, like lifestyle asel और एनी अदर कॅरेक्टर्स, जसं की आपण म्हणतो हे माझ्या रक्तातच आहे असं करणं, लाईक दॅट. सो दोज कॅरेक्टर्स दे कॅन बी ट्रान्सफर्ड फ्रॉम वन जनरेशन टू अनदर. आणि ह्यालाच आपण म्हणतो अँसेस्ट्री ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर्स, मिळवलेले कॅरेक्टर्स हे पुढे पुढे पास करणं. सो दिस इज ऑल अबाउट लॅमार्किझम. हिअर वी हॅव कम्प्लीटेड लॅमार्किझम. आय थिंक दिस व्हिडिओ इज व्हेरी हेल्पफुल टू यू अँड आय हॅव क्लिअर ऑल द पॉईंट्स अबाउट लॅमार्किझम. इफ यू लाईक अवर व्हिडिओज प्लीज सबस्क्राईब, प्रेस लाईक अँड शेअर अवर व्हिडिओज. Thank you very much.